काय म्हणताय, तोंडाला चव नाहीये? अगदी चटपटीत असा लिंबाचा हा पदार्थ जो तुमच्या तोंडाला चव आणेल आणि अगदी 2 ते 3 महिने छान असा टिकेल असा एक पदार्थ करूयात. त्याची चव ना आंबट, गोड, तिखट आणि चटपटीत म्हणजे टाक करून खाल एवढी छान असेल. तर इथं मी मध्यम आकाराची छान अशी पिकलेली लिंब घेतलेली आहेत. आता ना तुम्हाला जेवढी मिळतील ना तेवढी लिंब घ्या. थंडीच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये खूप छान असं लिंब मिळतात. तर आता ही लिंब धुवून एका कोरड्या फडक्यानं स्वच्छ अशी कोरडी करून घेऊयात बरं का. अगदी झटपट आणि मस्त असा हा तोंडाला चव आणणारा पदार्थ तयार होतो. आपण आवळा सुपारी खातो की नाही, अगदी तसाच. म्हणजे पाचक म्हणून हा लिंबाचा पदार्थ तुम्ही एकदा नक्की करून बघा बरं का. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता ही लिंब जी आहेत ना ती आपण अशी उभ्या स्लाईसमध्ये अगदी पातळ पातळ चिरून घ्यायची. हे बघा, तुम्हाला जर का शक्य असेल ना तर हे वरचं टोक जे आहे ना ते काढून टाका. म्हणजे काय होतं तर लिंबाचा कडवटपणा, सालीचा कडवटपणा आपल्या या पदार्थामध्ये उतरत नाही. पण जर का तुम्हाला वाळल्यानंतर खायला आवडणार असेल तर ही लिंबाची साल तुम्ही वापरू शकता बरं का. तर आता ही लिंब अशी छान चिरून झालीत ना तर याच्या बिया ज्या आहेत त्या जेवढ्या शक्य आहेत म्हणजे सरसकट सगळ्या काढून घ्यायच्या. म्हणजे मग बीचा कडवटपणा उतरणार नाही. तर आता या फोडी ज्या आहेत त्या एका स्टीलच्या बाउलमध्ये किंवा कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतल्यात तरीही चालेल. पण लक्षात ठेवा आपल्याला इथं स्टीलचंच भांडं वापरायचं आहे. आणि हे ना आपण अगदी छोटीशी याला एक वाफ काढून घेणार आहे. म्हणजे या फोडी फक्त मऊ झाल्या पाहिजेत. तर ती वाफ कशी काढायची ना त्याची एक ट्रिक आहे, तर ती लगेच दाखवते हां तुम्हाला. आता बघा, ह्या छान अशा फोडी आपण बी काढून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं तर एखादं खोल पातेलं घ्यायचं, त्याच्या तळामध्ये पाणी घालायचं, त्याच्यावरती एक स्टँड ठेवायचं आणि नंतर या फोडी आपण इथं ठेवणार आहोत. घट्ट असं झाकण घालायचं. आता हेच तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता. पण कुकरमध्ये काय होतं, जेव्हा वाफ येते किंवा एखादी शिट्टी होती त्यावेळेला या लिंबामध्ये पाणी जाण्याची शक्यता असते. तर ते पाणी जाऊ नये ना म्हणून आपण अशी वाफ काढून घेणार आहोत. मग याच्यासाठी तुम्ही कढई किंवा एखादं जाड बुडाचं खोल पातेलं वापरलं तरीही चालेल बरं का. आता ही वाफ आपल्याला 5 मिनिटासाठी काढून घ्यायची. 5 मिनिटानंतर छान अशी पाण्याला उकळी येईल आणि लिंब वाफवली जातील. तर ती वाफवल्यानंतर कशी दिसतात ना ते मी तुम्हाला दाखवते. 5 मिनिटं झालेली आहेत आणि 5 मिनिटानंतर मस्त अशी याला वाफ आलेली आहे. आता झाकण काढूया. वा, छान शिजलीत. आता गॅस बंद करायचा आणि थंड होईतोपर्यंत हे ठेवून द्यायचं. आता बघा, या झाकण काढून मी तुम्हाला दाखवते की ही लिंब किती छान शिजली आहेत. मस्त अशी याला वाफ आली. हे बघा, आणि याच्या खाली हे जे पाणी राहिलेलं आहे ना ते आपण पुढं जाऊन वापरणार आहोत बरं का. हे आंबट पाणी याची चव आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आता एक कढई जी स्टीलची असेल, स्टीलची कढई किंवा स्टीलचं पातेलं तापत ठेवायचं आणि त्याच्यामध्ये या लिंबाच्या फोडी अशा घालून छान वाफवून घ्यायच्या. आता बघा, यातलं सगळं पाणी जे आहे ना ते निघून जाईल. इथंपर्यंत आपल्याला या वाफवून घ्यायच्या. आणि याच्यामध्ये आता जेवढ्या लिंबाच्या फोडी ना तेवढा गूळ, म्हणजे लिंबाच्या फोडी वाटीने मोजून घ्यायच्या आणि मोजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये हा तेवढाच गूळ घालून घ्यायचा. आणि गूळ घालून या लिंबाच्या फोडी आपण गुळासोबत छान याला चटका काढून घेणार आहोत. हे बघा, गूळ मस्त असा विरघळला. आता गुळाची गोड चव आणि लिंबाची आंबट चव हे मस्त मिळून येतं. अगदी झटपट तयार होतं आणि तोंडाला चव पण येते. आणि महत्त्वाचं म्हणजे हे तुम्ही अगदी येता जाता सुद्धा खाऊ शकता. म्हणजे जसं आपण आवळा सुपारी, बडीशेप खातो ना तसंही लिंबाची कँडी
अगदी मस्त होते आणि वर्षभर टिकवायची कशी याची एक सोपी ट्रिक मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. आता हे शिजत असतानाच त्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा घालून घ्यायचा. ओवा घातला की हे छान असं पाचक तयार होतो. ओव्याचा वास मस्त असा येतो बरं का. म्हणजे कधी अपचन झालं, अजीर्ण झालं, उलटी होत असेल, पित्त झालं असेल तर ही एक लिंबाची फोड तुम्ही खाल्लीत ना तर तुम्हाला अगदी बरं वाटेल, एकदम फ्रेश वाटेल. आता अर्धा चमचा हिंग घालून घेऊया. आता घालूया लाल तिखटाची पूड. तुमच्या आवडीनुसार या तिखटाच्या पुडीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. किंवा तिखटपणा नको असेल तर बेडगी मिरचीची पावडर जी आपण रंगासाठी वापरतो ना ती वापरलीत तरीही चालेल बरं का. आता चवीनुसार काळं मीठ घालून घेऊया. साध्या मिठाचा वापर करण्यापेक्षा काळ्या मिठाचा वापर केला तर याची चव वाढते बरं का. म्हणून इथं काळं मीठ शक्यतो वापरा. नसेल तर आपलं साधं मीठ वापरलं तरीही चालेल. आता याच्यामध्ये जिरेपूड 1.5 चमचा घालायची. जिरेपूड जरा जास्तीची घातली म्हणजे एकदम मस्त लागते बरं का. तर आता हे आपल्याला छान एकत्र करून मस्त असं शिजवून घ्यायचे. तर हे मी शिजत ठेवते आणि अगदी अर्ध्या मिनिटात तुम्हाला भेटते. आता बघा हे किती छान असं शिजतंय. चांगलं दाटसर होई तोपर्यंत, या पाकाची कड सुटे तोपर्यंत आपल्याला आता हे शिजवून घ्यायचंय. मस्त असं झालं पाहिजे. शक्य तेवढा पाक हा आटला पाहिजे. म्हणजे मग आता तुम्हाला एक फोड काढून दाखवते बघा. मस्त कसं आहे, इतका छान मसाला सगळा याच्यामध्ये मुरलेला आहे. मग हे खायला एकदम चटपटीत लागतं. आता हे बघा हे छान दाटसर असं शिजून तयार झालं. हे खालचं जे आहे ना तो पण पाक एकदम घट्ट असा झालेला आहे. आता हे थंड करत ठेवायचं आणि थंड झाल्यानंतर बरणीमध्ये भरून ठेवायचं. मोर आवळा किंवा आवळा कँडी आपण जसं खातो ना तसं खाऊ शकतो. आता फक्त एक महत्त्वाची टीप की तुम्हाला हे वर्षभर जर टिकवायचं असेल ना तर काय करायचं, असं हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं. एक एक फोड वेगवेगळी करायची आणि हे असं ताटामध्ये ठेवून जिथं ऊन येत असेल ना तिथं 1 तासभर फक्त ठेवायचं. फार कडक उन्हाची गरज लागत नाही. आणि 1 तासाभरामध्ये छान अशा वाळल्या की नाही की या फोडी मस्त चटपटीत खायला एकदम मस्त लागतात. तेव्हा या लिंबाचं हे कँडी नक्की करून पहा बरं का.